नमस्कार. आज मी तुम्हाला एका पोलीस अधिकाऱ्याच्या आयुष्यामध्ये घडलेली एक भयानक केस सांगणार आहे. पण ही कथा सांगताना त्यातल्या सगळ्या पात्रांची आणि ठिकाणांची नावं आपण काल्पनिक वापरलेली आहे. आता ही कथा त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या शब्दामध्ये मी तुमच्यासमोर सादर करतोय. नमस्कार, माझं नाव विक्रम. ही केस साधारणतः 2-3 वर्षापूर्वीची असेल. त्यावेळी मी वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत होतो. पण कधीकधी अशा काही केसेस घडायच्या की त्या सॉल्व्ह करणं तालुका लेवलच्या अधिकाऱ्यांना शक्य व्हायचं नाही. आणि त्यावेळी आम्हाला त्या ठिकाणी जाऊन त्या केसचं इन्व्हेस्टिगेशन करावं लागायचं. आणि त्यावेळी मला पण अशाच एका केससाठी आमच्या जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावामध्ये पाठवण्यात आलेलं होतं. त्या केसबद्दल ऐकूनच अंगावर शहारा आला. त्या गावामध्ये एक पाटील नावाचं कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबामध्ये टोटल 7 माणसं होती. पण मागच्या एकाच महिन्यामध्ये त्या घरातली 6 माणसं एकदम आकस्मिक मृत्यू पावलेली होती. आणि त्या घटनेमुळे सगळा गावच नाही तर त्यांचा सगळा तालुका हादरलेला होता. आणि 1 महिना झालं तरी स्थानिक पोलिसांना ती केस सॉल्व्ह होत नव्हती. सोशल मीडियावर प्रकरण व्हायरल झालं. त्यामुळं आपसुकच वरून प्रेशर वाढायला लागलेलं होतं. आणि त्यावेळी मला त्या गावामध्ये जाऊन इन्व्हेस्टिगेशन करायची जबाबदारी दिलेली होती. आणि मी दुसऱ्याच दिवशी त्या गावामध्ये पोचलो. तसं काम मी तालुक्याच्या पोलीस स्टेशनमध्ये बसूनच करायचो. माझी राहण्याची सोय तालुक्याच्या क्वार्टरमध्ये केलेली होती. पण केसच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी मात्र मला त्या गावामध्ये जायला लागायचं. ते गाव तालुक्याच्या ठिकाणापासून साधारणतः एक 7-8 किलोमीटरच्या अंतरावर होतं. आता त्या दिवशी पोलीस स्टेशनवर गेल्यावर मी पहिल्यांदा त्या केसचा एकदम व्यवस्थितपणे अभ्यास केला. आणि ती फाईल वाचताना माझ्या लक्षात आलं की त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीचा मृत्यू हा एकदम नैसर्गिक होता. सगळेजण रात्री घरात झोपलेले असताना झोपेतच मरण पावलेले होते. घरात झोपलेल्या जागी मरण पावल्यामुळे कुणी त्यांचा खून वगैरे करण्याचा तर प्रश्नच नव्हता. खरं तर त्या घरातल्या एखाद्या दुसऱ्या व्यक्तीचा मृत्यू झाला असता तर तो एक योगायोग म्हणून समजता आला असता. पण एकाच महिन्यामध्ये घरातल्या 6 व्यक्तींचा मृत्यू झाल्यामुळे मात्र प्रत्येकाला वाटत होतं की याच्यामागं काहीतरी ठोस कारण होतं. आणि त्याचाच आता मला शोध घ्यायचा होता. केसची फाईल वाचून झाली पण त्यातून मला कोणताच सुगावा मिळाला नाही. ज्या घरामध्ये या घटना घडलेल्या होत्या त्या घरातल्या प्राथमिक पाहणीमध्ये पोलिसांनी त्या घरातल्या काही वस्तू जप्त करून आणलेल्या होत्या. पण त्या सगळ्या वस्तूंद्वारे पण काही समजणं शक्य नव्हतं. तरी पण मी त्या सगळ्या वस्तू फॉरेन्सिकमध्ये पाठवून दिल्या. आता या केसचा छोटासा पण धागादोरा जर मला मिळवायचा असेल तर मला आता त्या घराच्या आसपास किंवा त्या घरातल्याच एखाद्या व्यक्तीची विचारपूस करावी लागणार होती. आणि तसं पण मी तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं की त्या घरात एकूण 7 व्यक्ती होत्या. आणि त्यातले 6 व्यक्ती मरण पावलेले होते. पण 1 व्यक्ती मात्र जिवंत होती. आता त्या घरामधल्या सगळ्या व्यक्तींची मी तुम्हाला एक प्राथमिक माहिती देतो. त्यामध्ये मोठा भाऊ विजय आणि त्याची बायको छाया, त्यानंतर त्याचा छोटा भाऊ संजय आणि त्याची बायको सुनीता, मोठ्या भावाची विजयची आणि छायाची एक छोटी 8 वर्षाची मुलगी होती, तिचं नाव सोनू, आणि संजय विजयची म्हातारे आईबाप, असं त्या घरात एकूण 7 व्यक्ती होत्या. आणि त्यातल्या संजय म्हणजे जो छोटा भाऊ होता त्याची बायको सुनीता सोडून सगळ्या व्यक्ती मरण पावलेल्या होत्या. त्यामुळं आता माझ्या डोक्यात विचार आला की आता त्या घरातल्या सुनीताचीच आपण फक्त विचारपूस करायला पाहिजे. कारण त्यांच्या घराबद्दल सगळ्यात जास्त माहिती तिलाच असणार होती. आणि मी माझ्या मदतीसाठी असणाऱ्या कॉन्स्टेबल शिंदेंना बोलावलं आणि त्यांना सुनीताला पोलीस स्टेशनवर यायला सांगितलं. त्यावेळी सुनीता आता तिच्या सासरी राहत नव्हती कारण तिथं आता कुणीच नव्हतं. ती आता तिच्या माहेरीच राहत होती. आणि दुपारी साधारण 1-1:30 वाजता ती मला पोलीस स्टेशनवर भेटायला आली. आणि तिला बघितल्याच मला जाणवलं की ती फारच दुःखी होती. आणि असणार पण का नाही, ज्यावेळी एका महिन्याच्या कालावधीमध्येच तिच्या घरातल्या एवढ्या व्यक्तींचा मृत्यू झालेला होता. त्यामुळे ती उदास असणं हे साहजिकच होतं. आणि त्या मरण पावलेल्या व्यक्तींमध्ये तिचा नवरा पण होता. त्यावेळी मी सुनीताला विचारलं, सुनीता मॅडम, तुमच्या घरातल्या व्यक्तींना कोणतेही हृदयासंबंधीचे आजार वगैरे होते का? तशी सुनीता म्हणाली, नाही सर, तसं काहीच नाही. त्यानंतर मी सुनीताला दुसरा प्रश्न विचारला, सुनीता मॅडम, मला एक गोष्ट खरं सांगा, तुम्हाला तुमच्या मनातून कुणावर संशय वगैरे आहे का? म्हणजे कुणीतरी तुमच्या घराचा घातपात केलेला आहे, जसं की तुमचे कोणाशी काही वाद किंवा कोणाशी काही वैर वगैरे होतं का? तसं सुनीतानं नकारार्थी मान हलवली. ती म्हणाली, आमचं कोणाशी आणि कसलंही वैर नव्हतं. त्यामुळं कुणीही कसलाही घातपात करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आता त्या सुनीताला जास्त काही विचारण्यामध्ये अर्थ नव्हता. मी तिला घरी जायला सांगितलं. त्यानंतर मी शिंदेला पुन्हा माझ्या केबिनमध्ये बोलावून घेतलं आणि मी शिंदेला म्हणालो, शिंदे, हे प्रकरण खूपच गुंतागुंतीचं आहे आणि या केसमध्ये आपल्याला पुढं जायचं असेल तर आपल्याला एखादा तरी धागादोरा या ठिकाणी मिळाला पाहिजे, तरच आपण या केसमध्ये पुढं जाऊ शकतो.
शिंदे, आपल्याला एक काम करायचं आहे. आपल्याला त्या घरामध्ये जाऊन पुन्हा एकदा इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल. तुम्ही 1-2 व्यक्तींची टीम घ्या आणि आपण लगेचच त्या क्राईम सीनवर जाऊ. तसं शिंदे एक 15 मिनिटातच 2 व्यक्तींना घेऊन आले आणि त्याने जीप काढली. आम्ही 4 जण आता त्या गावाकडे चाललेलो होतो. 15 मिनिटामध्ये आम्ही त्या गावामध्ये पोचलो. गाव तसं एकदम छोटं. आम्ही आता गावाला वळसा घालून गावाच्या बरचसं पलीकडच्या बाजूला गेलो आणि थोडंसं पुढं गेल्यानंतर एका घरासमोर शिंदेनं आमची जीप पार्क केली. मी जीपमधनं उतरलो तसं मला रस्त्याच्या उजव्या बाजूला एक घर दिसलं. त्या घराकडे बघूनच जाणवत होतं की एखादं मध्यमवर्गीय कुटुंब त्या घरामध्ये राहत असेल. क्राईम सीन असल्यामुळं ते घर पोलिसांनी सील केलेलं होतं. आता मी, शिंदे आणि आमच्यासोबत असलेली ती 2 माणसं आम्ही त्या घराच्या अंगणामध्ये जाऊन उभा राहिलो. मला त्या घराचं एकदम व्यवस्थित इन्व्हेस्टिगेशन करायचं होतं. त्यामुळं मी त्या घराच्या अंगणामध्ये उभा राहून त्या घराचं एकदम व्यवस्थित निरीक्षण केलं. पुन्हा त्या घराच्या बाहेरूनच त्याला चौफेर वेढा मारला. त्या ठिकाणी मला एखादा पुरावा वगैरे मिळतोय का याची मी बारकाईने तपासणी करत होतो. पण घराच्या आसपास मला काहीच विचित्र जाणवलं नाही. त्यानंतर मी शिंदेंना त्या घराचा मुख्य दरवाजा उघडायला सांगितला. शिंदेंनी तो दरवाजा उघडला तसा आम्ही सगळ्यांनी त्या घरामध्ये प्रवेश केला. आणि जसा मी त्या घरामध्ये प्रवेश केला तशी त्या घरामधून एक वेगळीच दुर्गंधी आली. बरेच दिवस ते घर बंद असल्यामुळं आतमध्ये बरीचशी धूळ साठलेली होती आणि त्यामुळं मला ठसका पण लागला. मी खिशातला रुमाल काढून माझ्या नाकाला लावला आणि मी त्या घरामध्ये सगळीकडे फिरून त्याचं व्यवस्थित निरीक्षण करायला लागलो. हॉल पाठोपाठ त्या घरातल्या सगळ्या खोल्यांचं आम्ही व्यवस्थित इन्व्हेस्टिगेशन केलं. आम्हाला तिथं कोणती एखादी आक्षेपार्ह वस्तू सापडते का याचा आम्ही शोध घेत होतो. पण आमच्या हाती काहीच लागलेलं नव्हतं. त्यानंतर सगळ्यात शेवटी आम्ही बाथरूममध्ये गेलो. पण बाथरूममध्ये पण आम्हाला काहीच मिळालं नव्हतं. त्यावेळी माझ्या डोक्यात एक विचार आला आणि मी माझ्यासोबत आणलेल्या त्या 2 माणसांना बाथरूमची कचरापेटी चेक करायला सांगितलं. कारण मला माहिती होतं की त्या घरामध्ये जर कोणताही पुरावा असेल तर तो नष्ट करण्यासाठी तो कचरापेटीमध्ये टाकला जाऊ शकतो. आणि जसं मला वाटलं होतं तसंच झालं. ज्यावेळी आम्ही कचरापेटी चेक करत होतो त्यावेळी आम्हाला त्या कचरापेटीमध्ये खूपच विचित्र सामान सापडलं. जसं की त्या कचरापेटीमध्ये आम्हाला जो काळा जादू करतात ना त्याचं बरंचसं सामान सापडलं. त्यामध्ये एक काळी बाहुली होती आणि त्यामध्ये एका स्त्रीचे 2 फोटो होते. त्यातला एक फोटो चुरगळून टाकलेला होता आणि दुसऱ्या फोटोमध्ये त्या स्त्रीचे डोळे कोणत्या तरी टोकदार शस्त्राने कापलेले होते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये बरेचसे मांसाचे तुकडे पण होते जे पूर्णपणे सडलेले होते. आणि एका छोट्याशा पिशवीमध्ये कुणाची तरी हाताची नखं आणि डोक्याचे केस असं काहीसं सामान होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या कचरापेटीमध्ये आम्हाला एक सॅनिटरी पॅड सापडलं होतं. आता बाथरूमच्या कचरापेटीमध्ये सॅनिटरी पॅड सापडणं हे तसं नॉर्मलच होतं. पण ते पॅड मला विचित्र का वाटलं कारण ते सॅनिटरी पॅड त्या काळ्या जादूटोण्याच्या सामानामध्ये होतं. खरं तर माझा भूत, प्रेत, जादूटोणा अशा गोष्टींवर पहिल्यापासूनच विश्वास नव्हता. पण आता त्या घरात त्या गोष्टी सापडल्यामुळं मी त्या गोष्टी ताब्यात घेतल्या आणि पुन्हा क्राईम सीनवरून आम्ही आमच्या पोलीस स्टेशनवर आलो. पोलीस स्टेशनवर आल्यावर मी बराच वेळ विचार करत होतो. खरं बघायला गेलं तर आता घराचं व्यवस्थित इन्व्हेस्टिगेशन करूनसुद्धा आम्हाला कोणताच पुरावा हाती लागलेला नव्हता. पण ते ब्लॅक मॅजिकचं किंवा काळ्या जादूचं सामान मात्र आमच्या हाती लागलेलं होतं. पण माझं मन तसल्या गोष्टींवर विश्वास ठेवायला तयार नव्हतं. पण या गोष्टींकडे दुर्लक्ष पण करता येणार नव्हतं. कारण त्या वस्तूंवरून हे तरी स्पष्ट होतं की कोणीतरी त्या घरातल्या व्यक्तींवर काळा जादू केलेला असावा आणि त्यामुळेच त्या घरातल्या व्यक्तींचा मृत्यू झालेला असावा. पण सायंटिफिकली विचार केला तर असल्या गोष्टींवर माझा विश्वास नव्हता. मी शिंदेंना आता या गोष्टीची चर्चा करण्यासाठी माझ्या केबिनमध्ये बोलावून घेतलं आणि मी शिंदेंना विचारलं, शिंदे, तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टींबद्दल? तसं शिंदे 1-2 मिनटं शांत बसले. त्यानंतर ते मला म्हणाले, सर, तुमचा या गोष्टींवर विश्वास नसेल, पण मी गावोगावी खेडोपाडी काम केलेलं आहे आणि मी बऱ्याच वेळा बघितलं की ग्रामीण भागामध्ये काळा जादू किंवा ब्लॅक मॅजिक हा प्रकार बऱ्याच वेळा घडतो आणि त्याचे भयानक परिणाम आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितले. त्यामुळे सर, मला तर वाटते की या घरातल्या ज्या व्यक्तींचा मृत्यू झाला आहे त्याच्यामागं हे ब्लॅक मॅजिकच असावं. तसं मी शिंदेंना काहीच बोललो नाही. आता तो दिवस तसाच गेला. मी संध्याकाळी माझ्या क्वार्टरवर गेलो. रात्रीचं जेवण वगैरे करून मी माझ्या पलंगावर अंग टाकलं. दिवसभराच्या कामामुळे मला चांगलाच थकवा आलेला होता. त्यामुळे मला लगेचच झोप लागली. पण मध्यरात्री मला अचानक जाग आली कारण मला एक भयानक स्वप्न पडलेलं होतं आणि ते स्वप्न एवढं भयानक होतं की मी स्वतः घामाघूम झालेलो होतो. त्या स्वप्नामध्ये मी त्याच घरामध्ये गेलेलो होतो ज्या घरामध्ये मी दुपारी इन्व्हेस्टिगेशनसाठी गेलेलो होतो. आणि त्यावेळी मला स्वप्नात दिसलं की मी ज्यावेळी त्या घरामध्ये प्रवेश केला
त्यावेळी त्या घराच्या हॉलमध्ये 6 डेड बॉडीज ठेवलेल्या होत्या. त्या सगळ्या डेड बॉडीज पांढऱ्या कपड्यामध्ये लपेटलेल्या होत्या आणि त्या 6 डेड बॉडीजच्या बाजूने काळी वस्त्र घातलेल्या 10 व्यक्ती बसलेल्या होत्या. त्यांची तोंडं दिसत नव्हती, पण त्यांचे केस खूपच लांब सडक होते आणि ते केस त्यांच्या तोंडावर पण आलेले होते. त्यांच्या हाताची नखं लांब सडक होती आणि ते विचित्रपणे त्या 6 डेड बॉडीच्या भोवताली गोलाकारपणे बसलेले होते आणि ते सगळेजण तोंडातून विचित्र काहीतरी पुटपुटत होते आणि आपलं अंग विचित्रपणे हलवत होते. एक 5 मिनटं हा प्रकार चाललेला होता आणि अचानक त्या भोवताली बसलेल्या त्या भयानक व्यक्ती उठल्या आणि त्यांनी त्या डेड बॉडीजवरचं ते पांढरं कापड सोडवायला सुरुवात केली. तशा त्या डेड बॉडीज उघड्या झाल्या आणि त्या 10 काळ्या आकृत्या त्या डेड बॉडीज एखाद्या पिसाळलेल्या प्राण्याप्रमाणे खायला लागल्या. आणि हे दृश्य बघून मी खूपच घाबरलो आणि मी अंथरुणामध्ये उठून बसलो. खूपच भयानक स्वप्न होतं ते आणि मला ते स्वप्न का पडलं असेल तेच मला कळत नव्हतं. त्यानंतर मला बराच वेळ झोप लागली नाही. एकतर ती केस खूप डीप होती. दिवसभर मी त्याच केसचा विचार करत होतो, त्यामुळं तर कदाचित मला हे स्वप्न पडलं नसेल ना. पण त्याचवेळी माझ्या मनात दुसरा एक विचार आला, कदाचित या स्वप्नाद्वारे मला कोणते संकेत तरी मिळाले नसतील ना. मला काहीच कळत नव्हतं. बऱ्याच वेळानं मला पुन्हा झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता मी माझं सगळं काम आटोपून पोलीस स्टेशनवर जाऊन पोचलो आणि गेल्या गेल्या मी शिंदेला माझ्या केबिनमध्ये बोलावून घेतलं आणि मी शिंदेला म्हणालो, शिंदे, आपल्या आसपास एखादा मांत्रिक आपल्याला भेटेल का? जर आपल्याला एखादा मांत्रिक भेटला तर काल सापडलेल्या त्या काळ्या जादूच्या सामानावरून आपल्याला एखादा धागादोरा मिळू शकेल. तसं शिंदेला पण माझं बोलणं पटलं, कारण त्यांना पण तेच वाटत होतं. पण माझ्या परमिशनशिवाय ते हे करू शकणार नव्हते. आता मी जसं शिंदेंना मांत्रिक शोधायला सांगितलं तसं शिंदे लगेच म्हणाला, माझ्या ओळखीचा एक मांत्रिक आहे, मी दुपारीच त्याला तुमच्याकडे घेऊन येतो. असं म्हणून शिंदे निघून गेले आणि साधारणतः दुपारी शिंदे एका माणसाला घेऊन माझ्या केबिनमध्ये आले. त्या माणसाच्या पेहरावरूनच लक्षात आलेलं होतं की तो मांत्रिक असावा. अंगावर पूर्णपणे काळी वस्त्र होती. डोक्याला पण एक काळं फडकं गुंडाळलेलं होतं. कपाळावर पांढरा टिळा लावलेला होता. गळ्यामध्ये वेगवेगळ्या माळा होत्या. मनगटामध्ये पण वेगवेगळ्या मण्यांच्या माळा घातलेल्या होत्या. खांद्याला एक पांढरी झोळी अडकवलेली होती. ते दोघेजण जसे माझ्या केबिनमध्ये आले तसं मी त्या दोघांना समोरच्या खुर्च्यांवर बसायला सांगितलं. त्यानंतर मी माझ्या ड्रॉवरमधून काल आम्हाला क्राईम सीनवर जे ब्लॅक मॅजिकचं सामान सापडलेलं होतं त्या सामानाची पिशवी त्या मांत्रिकासमोर ठेवली आणि मी त्या मांत्रिकाला म्हणालो, बाबा, काल आम्हाला हे सामान सापडले. हे बघून तुम्ही काही आम्हाला सांगू शकता का की हा नेमका काय प्रकार आहे? तसं तो मांत्रिक ती पिशवी एकदम व्यवस्थित निरखून बघायला लागला. त्यानंतर त्यानं त्याच्या झोळीतली एक छोटीशी बॉटल बाहेर काढली आणि त्या बॉटलमधलं पाणी त्यानं आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर घेतलं. ते पाणी आपल्या तळहातावर चांगलं चोळलं. त्यानंतर त्यानं तो हात त्या काळा जादू केलेल्या सामानाच्या पिशवीवर ठेवला आणि त्यानं आपले डोळे झाकले. त्यानंतर 2 मिनटं तो आपल्या तोंडामधून काहीतरी एकदम हळू आवाजात पुटपुटत होता आणि 1-2च मिनिटात त्याला विजेचा झटका बसावा तसा त्यानं आपला हात मागं ओढून घेतला. त्यानं आपले डोळे उघडले होते. त्याला खूप जोरानं धाप लागलेली होती. तसं शिंदेनं पाण्याचा ग्लास त्याच्याकडे सरकावला. तो त्या ग्लासमधलं थोडंसं पाणी पिला. तसं मी त्या मांत्रिकाला विचारलं, बाबा, काय झालं? तसं तो मांत्रिक मला म्हणाला, साहेब, हा एक काळ्या जादूचा प्रकार आहे आणि हा सगळ्या काळ्या जादूंपैकी सर्वात भयानक जादूटोणा आहे. हा एक असा जादूटोणा आहे ज्यामध्ये आपण एखाद्या व्यक्तीवर हा जादूटोणा केला तर त्याच्या रक्ताच्या नात्यातील सगळ्यांचा मृत्यू हा 100% अटळ आहे. तसं मी त्या पिशवीतील एक फोटो बाहेर काढला आणि तो फोटो मी त्या मांत्रिकाच्या समोर धरला. तसं तो मांत्रिक मला म्हणाला, साहेब, हीच ती स्त्री आहे जिच्यावर हा जादूटोणा झाला आहे. तसं मी शिंदेंना तो फोटो दाखवत विचारलं, शिंदे, ही स्त्री कोण आहे? तसं शिंदे म्हणाले, ही स्त्री म्हणजे त्या घरातल्या विजय नावाच्या मोठ्या मुलाची बायको. हिचं नाव छाया. तसं मी थोडासा विचार केला आणि मी शिंदेंना आणि त्या मांत्रिकाला म्हणालो, शिंदे आणि बाबा, ठीक आहे, तुम्ही म्हणताय ते खरं आहे, पण बाबा, तुम्ही आत्ताच म्हणाला होता की या जादूटोण्यामध्ये ज्या व्यक्तीवर हा जादूटोणा झाला आहे त्याच्या रक्ताच्या नात्यातील सगळ्या व्यक्तींचा मृत्यू होतो. पण हा जादूटोणा छाया नावाच्या स्त्रीवर झाला आहे. ती त्या घरातली सून होती. म्हणजे तिची मुलगी जर सोडली तर बाकीचे कुणी तिच्या रक्ताच्या नात्यातले नव्हते. मग तिच्या सासरच्या लोकांचा मृत्यू का झाला? तसा त्या मांत्रिकानं थोडासा विचार केला आणि तो मला म्हणाला, साहेब, ते मला माहिती नाही. मी फक्त त्या जादूटोण्याबद्दल तुम्हाला सांगितलं. त्यानंतर मी थोडासा विचार करून त्या मांत्रिकाला विचारलं, बाबा, आता मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या. हा जादूटोणा कुणी केलाय हे आपल्याला कळेल का? तसा तो मांत्रिक थोडासा घाबरला
आणि तो मला म्हणाला, साहेब, हा जादूटोणा खूपच भयानक आहे. या जादूटोण्यामध्ये फक्त एकाच पिशाच्याचा सहभाग नसतोय, तर या जादूटोण्यामध्ये 10 पिशाच्यांची टोळी असते. आता त्या मांत्रिकाच्या तोंडून हे वाक्य ऐकून मला काल रात्री पडलेलं स्वप्न आठवलं. कारण त्या स्वप्नामध्ये मला त्या 6 डेड बॉडीजच्या बाजूला 10 काळ्या कपड्यातले व्यक्ती बसलेले दिसले होते. तसं मात्र मला त्या मांत्रिकाचं म्हणणं थोडं थोडं खरं वाटायला लागलं आणि मी आता लक्ष देऊन सगळं ऐकायला लागलो. त्यानंतर तो मांत्रिक पुन्हा मला सांगायला लागला, साहेब, हे पिशाच्य खूपच ताकदवर आहे आणि हे पिशाच्य जादूटोणा करणाऱ्या व्यक्तीचा चेहरा कधीच दिसू देत नाहीत. त्यामुळं मी त्या व्यक्तीचा चेहरा तर नाही बघू शकत, पण मी माझ्या शक्तीद्वारे एवढं जाणू शकतो की ती व्यक्ती स्त्री आहे का पुरुष आहे, ती व्यक्ती घरातली आहे की बाहेरची आहे. मी तुम्हाला फक्त एवढं सांगू शकतो. त्यानंतरचं इन्व्हेस्टिगेशन तुम्ही करा. असं म्हणून त्या मांत्रिकानं पुन्हा एकदा आपल्या त्या छोट्या बॉटलमधलं पाणी काढलं आणि ते स्वतःच्या तळहातावर घेतलं आणि पुन्हा आपला हात त्या पिशवीवर ठेवला आणि 1-2च मिनिटात त्यांनी डोळे उघडले. आणि तो मांत्रिक मला सांगायला लागला, साहेब, हा जादूटोणा करणारी व्यक्ती ही घरातलीच आहे आणि ती एक स्त्री आहे. त्यानंतर मी त्या मांत्रिकाला जायला सांगितलं. तो मांत्रिक गेल्यानंतर मी आणि शिंदे पुन्हा चर्चा करायला लागलो. मी शिंदेंना विचारलं, शिंदे, तो मांत्रिक म्हणतोय तसं जादूटोणा करणारी व्यक्ती त्या घरातलीच आहे आणि ती एक स्त्री आहे. आता या दृष्टीने जर तपास करायचं म्हणलं तर आता त्या घरामध्ये फक्त एकच व्यक्ती शिल्लक आहे, ती म्हणजे सुनीता, आणि ती पण स्त्रीच आहे. पण ती आपल्याच कुटुंबावर जादूटोणा करून आपलं कुटुंब का संपवेल? बरं ठीक आहे, तिने स्वतःच्या पण कुटुंबाला संपवलं असेल, पण ती स्वतःच्या नवऱ्याला का मारेल? पण माझ्या या प्रश्नाचं उत्तर शिंदेकडे पण नव्हतं. आता या प्रश्नाची उत्तरं फक्त सुनीताच देऊ शकणार होती. तसं मी शिंदेंना पुन्हा एकदा सुनीताला चौकशीसाठी बोलवायला सांगितलं. संध्याकाळी 4 वाजता पुन्हा सुनीता पोलीस स्टेशनवर आली. आता ती जशी माझ्या केबिनमध्ये आली तसं मी सुनीताला सांगायला लागलो, सुनीता मॅडम, आम्ही काल तुमच्या घराचं व्यवस्थित इन्व्हेस्टिगेशन केलं आणि त्यामध्ये आम्हाला बरंचसं ब्लॅक मॅजिकचं सामान सापडलं. असं म्हणून मी ती काळ्या जादूची पिशवी तिच्यासमोर धरली आणि त्यानंतर मी तिला म्हणालो, आणि हा जादूटोणा तुमच्या घरातल्याच तुमच्या मोठ्या धीराच्या बायकोवर म्हणजे छायावर झालेला आहे. आणि मी कालच एका मांत्रिकाला बोलावून घेतलेलं होतं आणि त्या मांत्रिकानं मला सांगितलं होतं की हा जादूटोणा घरातल्याच कोणत्या तरी व्यक्तीनं केलेला आहे आणि ती व्यक्ती स्त्री आहे म्हणून. आता तुमच्या घरामध्ये फक्त तुम्हीच एक व्यक्ती शिल्लक आहात आणि तुम्ही पण स्त्री आहात. त्यामुळं आता तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये आहात. जे काय असेल ते मला एकदम बऱ्या बोलानं सांगा, नाहीतर आमच्याकडे अजून पण मार्ग आहेत. आता मी जसं हे शब्द सुनीताला बोललो तसं सुनीता मोठमोठ्याने रडायला लागली. तसं मी तिला विचारलं, सुनीता मॅडम, काय झाले ते मला पटकन सांगा. तसं सुनीता मला सांगायला लागली, साहेब, माझ्या हातून खूपच मोठी चूक झाली. मीच माझ्या जावेवर काळा जादू केलेला होता, पण याचे एवढे भयानक परिणाम होतील याचा मी कधीच विचार केला नव्हता. आणि या जादूटोण्यामुळं माझं सगळं आयुष्य संपलंय. आता जगून तरी मी काय करू? मला पटकन तुरुंगात टाका. तसं मी सुनीताला म्हणालो, पण तुम्ही हे सगळं का केलं आणि कसं केलं ते मला पहिल्यापासून सांगा. तसं सुनीतानं एक मोठा श्वास घेतला आणि ती मला सांगायला लागली, साहेब, माझं माहेर पण हेच गाव आणि माझं सासर पण हेच. खरं तर माझं माझ्या मोठ्या धीरावर म्हणजे विजय लहानपणापासूनच प्रेम होतं. विजय आणि मी एकाच शाळेमध्ये शिकत होतो. तो मला मनापासून आवडायचा. बघता बघता आम्ही शाळेतून कॉलेजमध्ये गेलो आणि तो पुन्हा शिक्षणासाठी बाहेर गेला. तो चांगला शिकला आणि चांगल्या ठिकाणी नोकरीला लागला. त्या मानानं माझं शिक्षण खूपच कमी होतं. माझी खरं तर विजयबरोबर लग्न करण्याची खूपच इच्छा होती, पण तो त्यावेळी एकदम सुशिक्षित मुलगी बघत होता. त्यामुळं माझं आणि विजयचं लग्न झालं नाही. त्यानं छायाबरोबर लग्न केलं. त्यानंतर त्यांना मुलगी पण झाली. पण त्यानंतर विजयचा छोटा भाऊ संजय याच्या लग्नाची बोलणी चालू झाली. संजय त्याचा जेमतेमच शिकलेला आणि संजयसाठी त्याच्या घरच्यांनी मला मागणी घातली. खरं तर माझं संजयवर प्रेम नव्हतं, पण संजयसोबत लग्न करून मला विजयच्या घरामध्ये जाता येणार होतं आणि केवळ याच गोष्टीसाठी मी संजयशी लग्न केलं. लग्न झाल्यावर 1-2 वर्ष मी विजयला माझ्या जाळ्यामध्ये ओढण्याचा खूपच प्रयत्न केला, पण विजय मात्र काही केल्या माझ्या जाळ्यामध्ये फसतच नव्हता. आणि त्याला फसवण्यासाठी मी पुन्हा काळ्या जादूचा आश्रय घेतला आणि कसा तरी मी त्याला माझ्या जाळ्यामध्ये ओढला. त्यानंतर माझं आणि विजयचं प्रेम चांगलंच बहरलं. हे सगळं चोरून चालू होतं. पण मागच्या वर्षी आमच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी छायाला कळल्या आणि छायानं एक दिवशी मला एकटीला बोलवून माझी चांगलीच कान उघडणी केली. आणि तेव्हापासून छायाबद्दल माझ्या मनात खूपच राग होता आणि मी छायाला धडा शिकवण्याची संधी शोधत होते. आणि त्यावेळी मला वाटलं की छायावरच ब्लॅक मॅजिक करावं.
म्हणजे तिचा पण अडसर माझ्या मार्गातून दूर होईल आणि विजय आणि माझ्यामध्ये कोणीच येणार नाही. आणि त्या गोष्टीसाठी मी एका मांत्रिकाकडे गेले आणि मी त्या मांत्रिकाकरवी छायावर जादूटोणा केला. त्यावेळी मी त्या मांत्रिकाला सांगितलं होतं की तुझ्याकडे जो भयानकमधला भयानक जादूटोणा असेल तो त्या छायावर कर. त्यावेळी त्या मांत्रिकाने मला सूचना पण दिलेली होती की तो एक भयानक जादूटोणा छायावर करणार आहे, ज्या जादूमुळं छायाच्या रक्ताच्या नात्यातील सगळ्या व्यक्तींचा मृत्यू होईल. त्यावेळी मी कोणताही मागचा पुढचा विचार न करता त्याला त्या गोष्टी करायला सांगितल्या. आणि त्यासाठी मला छायाच्या काहीतरी वस्तू पाहिजे होत्या, जसं की तिचे केस, तिची नखं आणि तिचं जर रक्त मला मिळालं तर तो जादूटोणा एकदम अचूकपणे छायावर होणार होता. आणि एक दिवशी मला आमच्या बाथरूमच्या कचरापेटीमध्ये छायानं वापरलेलं एक सॅनिटरी पॅड सापडलं, ज्यावर छायाचं रक्त लागलेलं होतं. आणि मी त्याचाच वापर करून छायावर तो जादूटोणा करायचं ठरवलं. मी त्या सगळ्या वस्तू घेऊन त्या मांत्रिकाला दिल्या आणि त्या मांत्रिकाने त्या वस्तूंचं माध्यम बनवून छायावर तो भयानक जादूटोणा केला. पण हा जादूटोणा केल्यावर जे व्हायचं त्याच्या उलटंच सगळं झालं. त्या मांत्रिकाने मला सांगितलेलं होतं की हा जादूटोणा केल्यावर ज्या व्यक्तीवर आपण हा जादूटोणा केला आहे त्या व्यक्तीचा सगळ्यात आधी मृत्यू होईल आणि त्यानंतर तिच्या रक्ताच्या नात्यातील सगळ्या व्यक्तींचा. पण तसं झालंच नाही. हा जादूटोणा केल्यानंतर एक आठवड्याभरामध्येच छायाच्या मुलीचा मृत्यू झाला आणि त्यानंतर छायाचा आणि त्यानंतर मी सोडून घरातल्या सगळ्या व्यक्तींचा मृत्यू झाला. मला कळलंच नाही की हे सगळं कसं काय झालं. पण माझ्या हातात आता काहीच नव्हतं. मी पुन्हा त्या मांत्रिकाकडे गेले, पण त्यानं मला स्पष्ट सांगितलं की या जादूटोण्याला आता मी पण थांबवू शकत नाही. मी काहीच करू शकत नव्हते. हळूहळू माझं सगळं कुटुंब या जादूटोण्यामुळे संपलं. पण हे सगळं कसं झालं तेच मला कळत नाही. त्यानंतर मी सुनीताला विचारलं, सुनीता, आत्ताच तू म्हणालीस की हा जादूटोणा केल्यानंतर सगळ्यात आधी त्याच व्यक्तीचा मृत्यू होतो ज्या व्यक्तीवर आपण हा जादूटोणा केला आहे, आणि तू तर म्हणतेस की तो जादूटोणा छायावर केला होता. मग तिच्या मुलीचा मृत्यू कसा काय झाला? खरं तर मला पण नेमकं काय चालले तेच कळत नव्हतं. पण पुन्हा अचानक मला काहीतरी आठवलं आणि मी सुनीताला विचारलं, सुनीता, छायाची जी छोटी मुलगी होती सोनू, ती कधी सॅनिटरी पॅड वापरायची का? तसं सुनीतानं मला सांगितलं की मला माहिती नाही. तसं मी सुनीताला म्हणालो, सुनीता, तुम्ही खूप मोठी चूक केली. तुम्हाला जे सॅनिटरी पॅड छायाचं वाटलं ते खरं तर छायाचं नव्हतं. ते छायाच्या मुलीचं म्हणजे सोनूचं होतं आणि तुम्ही चुकून तो जादूटोणा सोनूवर केला. हा जादूटोणा केल्यानंतर सगळ्यात आधी सोनू मृत्यू पावली आणि त्यानंतर सोनूच्या रक्ताच्या नात्यातले म्हणजे तिची आई, तिचे वडील, तिचे आजी आजोबा आणि तिचे काका, हे सगळे तिच्या रक्ताच्या नात्यातलेच होते ना. फक्त तुम्हीच तिच्या रक्ताच्या नात्यातले नव्हता. तसं सुनीताच्या पण सगळं प्रकरण लक्षात आलं आणि ती मोठमोठ्याने रडायला लागली. पण आता रडून उपयोग नव्हता. तिनं स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली होती आणि त्याची शिक्षा तिला आता भोगावीच लागणार होती. मी पटकन 2 लेडीज कॉन्स्टेबलला बोलावून घेतलं आणि सुनीताला अटक केली. ती केस आता सॉल्व्ह झालेली होती. मी पुन्हा माझ्या शहरामध्ये परत आलेलो होतो. पण त्या दिवसानंतर मात्र मी बऱ्याच नवीन गोष्टी शिकलेलो होतो. मी फक्त सायन्सवर विश्वास ठेवणारा माणूस होतो. पण त्या दिवसानंतर मात्र मी भूत, प्रेत, पिशाच्य, ब्लॅक मॅजिक या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवायला लागलेलो होतो. कारण या केसमध्ये मी जो काही अनुभव घेतलेला होता तो मी आज पण विसरू शकलेलो नाही.